नमस्कार मैत्रिणींनो, आशाच फॅशन वर्ल्ड मध्ये पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे। मैत्रिणींनो, कांचन ठाकूर यांची खूप दिवसांपासूनची एक रिक्वेस्ट होती की मॅडम तुम्ही आम्हाला अम्ब्रेला स्लीव्ह कटिंग कसं करायचं आणि त्याचं स्टिचिंग कसं करायचं दाखवा, तर ते आज आपण या व्हिडिओ मध्ये बघणार आहे। तर या ठिकाणी मी 4 फोल्डचा पेपर घेतलाय, म्हणजे 4 पदरी मी या ठिकाणी पेपर घेतलेला आहे। आता आपल्याला जेवढी स्लीव्ह हवी आहे अगदी तेवढंच आपण या ठिकाणी माप घेणार आहे। आपल्याला 7 इंचाची जर स्लीव्ह पाहिजे असेल तर या ठिकाणी फक्त 1/2 इंच मी एक्स्ट्रा घेणार आहे। 1/2 इंच स्टिचिंग मध्ये जाईल आणि 1/2 इंच पिको मध्ये जाईल। तर या ठिकाणी मला 7 ची बाही हवी आहे, तर मी इथं 7च माप घेतलेलं आहे, सॉरी 7.5 माप घेतलेलं आहे आणि इकडच्या बाजूनी पण मी 7.5च माप घेणार आहे। आता हे 7.5 सगळीकडे आपण असं इक्वल 7.5 7.5 करून घ्यायचंय। ओके, आता हे काय केलं आपण 7.5 7.5 इंच सगळीकडे माप सारखं घेऊन हा जो आहे हा राऊंड याचा तयार केलाय। 7.5 काय घेतलं आपल्याला तयार स्लीव्ह किती पाहिजे, ने 7 पाहिजे, पण आपण या ठिकाणी किती घेतलं 7.5। आता काय करणार आहे आपण हे पहिले कट करून घेऊ। आता हा आपण काय केलाय एक अगदी गोल तयार केलाय इथं कट करून, हे बघा एकदम प्रॉपर गोल शेप या ठिकाणी तयार झालेला आहे। आता काय करायचं आहे आपल्याला अम्ब्रेला स्लीव्ह करताना हा जो गोल आहे हा आपण अर्धगोल केला आणि आता याचा जो मध्य आहे हे बघा हा याचा काय आहे मध्य आहे हा बरोबर। या मध्यावर आपण इथे नॉच देणार आहे एक बारीक, म्हणजे आपल्या लक्षात येईल मध्य कुठे आहे आणि मग या मध्यापासून आपल्याला इकडे हे बघा हा आपला मध्य आपण इथं आखून घेतला। आता काय करायचं आपल्याला स्लीव्ह करताना कोणती एक बाजू घ्या, डावी घ्या किंवा उजवी घ्या। तर आता या ठिकाणी आपल्याला इथून पेपरला 1/4 इंच माप घ्यायचे, किती 1/4 इंच, आणि या 1/4 इंचावर आपण करणार आहे पेपर फोल्ड। या 1/4 इंचावर काय केलं आपण पेपर फोल्ड केला आणि आता इथपासून आपलं अंतर किती घेतलेलं आहे आपण 1/2 ते 1/2 इंच अंतर आपण इथे पण घेणार आहे। सगळीकडे हा 1/2 1/2 इंचाचा आपण काय केला तयार सर्कल तयार केला। ओके, आता हा सर्कल 1/2 इंचाचाच का घ्यायचा, तर आपलं जे ब्लाऊज आहे आधी आपण जे ब्लाऊज घेतलेलं आहे या मापासाठी ते ब्लाऊज घ्यायचे आहे आपल्याला। या ब्लाऊजचं आपण ऑलरेडी फिटिंग करून घेतलेले, तर आपल्याला हा जो सर्कल आहे हा सर्कल मोजायचा आहे। हा जवळजवळ 7 इंच भरलेला आहे बघा, इथपर्यंत 7 इंचाचा हा सर्कल आहे। तर 7 इंच सर्कल हा कोणता झाला, अर्धा झाला, इकडे 7 इंच आणि इकडे 7 इंच हा झाला टोटल 14 इंच। आता 14 इंच झाल्यानंतर आपण काय करणार आहे त्याचे 4 समान भाग करणार आहे। ओके, 14 इंचाचे निम्मे किती होतील 7 इंच आणि 7 इंचाच्या निम्मे किती होतील 3.5 इंच। आता हे जे 3.5 इंच आहे हे 3.5 इंच आपल्याला असा आकार पाहिजे, असा गोल जो आहे आपल्या पेपरचा बघा असा इथं बरोबर आपलं 3.5 माप आलेलं आहे। या आकारासाठी आपण इकडं 1/2 इंच माप घेतलेले। जर तुम्हाला हे मोजायचं नसेल तर तुम्ही 1/2 इंच कंपल्सरी प्रत्येकाला घेतलं आणि छोट्या मापासाठी 2 इंच घेतलं तरी पण हे माप प्रॉपर बसतं। परंतु तुम्हाला एक्झॅक्ट याची जी मेथड आहे याची ही मी मेथड सांगण्यासाठी या ठिकाणी हा जो 3.5चा राऊंड आलाय हा 3.5 आणि 3.5 किती होईल 7 इंच एका साईडने आणि दुसऱ्या बाजूनी 7 इंच, टोटल तो किती होणार आहे आपला 14 इंचाचा घेर होईल आणि आपला हा ब्लाऊजचा जो आहे तो पण 14 इंचाचा आहे। तर आता आपण इथून काय करणार आहे कट करणार आहे। हा जो सर्कल आहे हा आपण असा कट करून घेतला आहे बघा। ही झाली आपली अम्ब्रेला स्लीव्ह तयार। आता ही आपली जी मोठी बाजू आहे ती आपली वरच्या बाजूने येईल आणि छोटी बाजू जी आहे ती आपली खालच्या बाजूने येईल। तर हा जो घेर आहे हा घेर बरोबर आपला तेवढ्या मुंड्यामध्ये पूर्ण ऍडजस्ट होता। तर याच मापावरून आपण स्लीव्ह काढून घेऊया आणि मग ती अटॅच करून घेऊ। आता स्लीव्ह काढण्यासाठी जसं आपण पेपरची घडी केली, कपडा जो आहे तो 4 पदरी करून घेतला, हे बघा हा कपडा आपला डबल आहे हा, आणि आपल्याला आता याची
कढी करायची बघा चार पदरीने आपल्याला आता ही किती करावं लागेल आठ पदरी कारण आपल्याला दोन स्लीव्स काढायचे आता दोन आधी दोन पदर होते आता दोन पदर झाले किती झाले हे चार पदर आणि अजून एक फोल्ड केला किती पदर झाले टोटल आठ पदरी आपली ही घडी तयार झाली कारण आपल्याला दोन स्लीव्स काढायचे तर आता ही आठ पदरी घडी केवढी पाहिजे ना आपल्याला ही जेवढा आपला हा मूळ घेर आहे तेवढी आपल्याला ही घडी पाहिजे आपण आधी ही कट करून घेऊया मी अतिशय सोप्या पद्धतीत शिकवण्याचा प्रयत्न करते तुम्हाला त्याच्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे लक्षात येईल आपण काय काय केलं आता काय करायचं हा जो भाग आहे तो आपण काढून घेतला आता मी तुम्हाला एक पद्धत दाखवली की याचा मध्य करायचा आणि मध्यापासून इकडं मुंड्यासाठी सव्वा दोन इंच आकार घ्यायचा ही एका झाली आपली एका पद्धतीची स्लीव्स दुसरी पद्धत काय आहे तुम्ही एक जो भाग आहे हा तीन इंच फक्त वरती सरकवायचा आहे आपण कोणतीही स्लीव्स काढताना मुंड्याच्या आकारामध्ये खाली किती इंच माप घेतो मध्यापासून खाली किती घेतो तीन इंच तर अशा वेळेस इथं पण आपण तीन इंच माप घ्यायचं आणि नंतर इथे डायरेक्ट सव्वा दोन इंच खूण करायची इथे सव्वा दोन इकडे सव्वा दोन इकडे सव्वा दोन इकडे सव्वा दोन हे बघा या पद्धतीने जरी तुम्ही केलं तरी पण बरोबर येतं आणि या पद्धतीने मध्य करून जरी केलं तरी पण बरोबर येतं तर आपण आता या पद्धतीने हे जे कटिंग आहे हे आपण बघितलेलं आहे मध्य केलं आणि मध्यापासून दोन्हीकडे किती सव्वा दोन इंच टाकलं आणि याचं काय केलंय हा जो सर्कल आहे हा सर्कल हे बघा हा सर्कल आहे हा फक्त किती इंचापर्यंत वरती घेतला तीन इंचापर्यंत हे बघा किती इंच घेतलं तीन इंच म्हणजे आपल्या पाहिजेच्या मापासाठी आपण मुंड्यात ताकद देत आणि किती इंच खाली घेतो तीन इंच तर तेच तीन इंच माप इथं टाकलेलं आहे आणि इथं आपण सव्वा दोन इंच वर कट करून घेऊ दोन पद्धतीने एकाच ब्लाऊजमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे हे बघा या पद्धतीने हा असा आकार तयार होतो आणि या किती स्लीव्ह झाल्या आपल्या दोन स्लीव्स तयार झाल्या आता आपल्याला काय करायचं आहे अजून एक याचा आणखी एक लेअर करायचा आहे तयार तर आपण तो लेअर काय करणार आहे आता हा किती आहे आपला हा किती इंच आहे आपला सात इंच आहे आणि हा किती आहे आपला साडेतीन इंच आहे तर मग इकडं आपण अडीच इंच घेऊ आणि इकडं पण आपण थोडीशी कमी स्लीव्स करू तर दुसरा आपण जो आकार आहे तो याच आकारावर ठेवायचा आणि याच्यापेक्षा थोडासा कमी आपल्याला तो कपडा काढायचा आहे म्हणजे आपल्याला दोन लेअरमध्ये आपली स्लीव्स तयार होईल आपण दुसऱ्या लेअरसाठी काय केलेलं आहे पुन्हा कपडा घेतलेला आहे या ठिकाणी मी आणि या कपड्याला मी काय करते चार पदरी करते बघा हा दोन पदरी झाला आपण याला परत एकदा फोल्ड करू आणि असा टाकून घेऊ हा किती पदरी झाला आपला आठ पदरी झाला तर याला आधी आपण काय करायचंय आधी आपण हा जो सर्कल आहे तो सर्कल कापून घ्यायचा पहिला आपला साडेसात इंचाचा होता हा आपला किती इंच आहे सहाच इंचाचा आहे म्हणजे आपण दीड इंच स्लीव्स कमी केली तर हा सगळीकडे आपल्याला या गोलाकारात तसा कट करून घ्यायचा ओके सेम मेथड याला वापरायची आपल्याला इथे किती इंच कमी करणार आहे आपण तीन इंच कमी करणार आहे इथं तीन इंच केलं आणि इथं आपल्याला कितीचा सर्कल टाकायचा आता सव्वा दोनचा हे या ठिकाणी इथं सव्वा दोन इथं सव्वा दोन इथं सव्वा दोन इथं सव्वा दोन ओके आणि हा आपल्याला असं करायचं आहे कट आणि हे जे दोन पॉईंट आहेत आपले ज्याला त्यांचा नॉच आता हा जो सर्कल आहे तो सर्कल आपल्याला या सर्कलवर पहिले मॅच करून घ्यायचा आहे आता हे बघा आता याची जी उलट बाजू आहे त्याच्यावर आपण या दुसऱ्या सर्कलची उलट बाजू ठेवणार आहे बघा म्हणजे हा असा तयार झाला परंतु आपल्याला हा छोटा सर्कल कुठून पाहिजे वरच्या बाजूने पाहिजे आणि मोठा सर्कल आतल्या बाजूने पाहिजे हे बघा हा सर्कल हे दोन्ही बरोबर आपण सुलट बाजूवरच पुढची उलट बाजू आपण या ठिकाणी ठेवलेली आहे तर हा एक सर्कल तयार झाला आणि दुसरा सर्कल आपला आपण सुलट बाजूवर आपण याची ही सुलट बाजू ठेवणार आहे
तुम्ही पाहिजे तर याला पिनअप सुद्धा करू शकता, नाही पिन करता आलं तुम्हाला तर त्याला स्टिच सुद्धा करून घेऊ शकता। या पद्धतीने हे दोन सर्कल आपले या ठिकाणी तयार झालेले। आता आपण याचं बघणार आहे स्टिचिंग। स्लीव्स कट केलेली आहे ती पहिले इथं आता जोडून घेऊ। तर जोडण्यासाठी आधी मी काय करते, हे जे दोन लेयर आहेत ते एकमेकांना पहिले जोडून घेते। पद्धतीने आपण आता जोडून घेतलेले। आता आपण काय करणार आहे, डायरेक्ट बॉडीला हे स्लीव्ज अटॅच करणार आहे। आता काय करायचं, आपण हा जो भाग आहे छोटा हा खालच्या बाजूने घ्यायचा आहे। तर आपण याला पहिले काय करणार आहे, सुलट करणार आहे ह्या ब्लाऊजला, आणि मग सुलट करून हा जो आपला मुंड्याचा भाग आहे त्या मुंड्याच्या भागावर आपण हा भाग जो आहे तो ठेवणार आहे इथं असा उलटा। बघा या पद्धतीने, आणि आता इथून आपण असल्याला स्टिच करायला सुरुवात करू। पद्धतीने असं करून घ्यायचं, मग आता या पद्धतीने ही जी स्लीव्ज आहे छोटी स्लीव्ज वरती झाली आणि मोठी स्लीव्ज खालच्या बाजूने गेलेली। तर या पद्धतीने अशी जर स्लीव्ज लावली तर अगदी व्यवस्थित आणि प्रॉपर बसते। तशीच तुम्ही या पद्धतीने इकडची स्लीव्ज पण लावून घेऊ शकता। बघा याच्यासाठी आधी आपल्याला काय करावं लागतं, ब्लाऊजचं फिटिंग करून घ्यायचं आणि मग ही अशी अम्ब्रेला स्लीव्ज अशी अटॅच करायची। बघा ही झाली आपली डबल लेअरमध्ये अम्ब्रेला स्लीव्ज तयार। तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका की तुम्हाला कुठल्या प्रकारचं ब्लाऊज कटिंग आणि स्टिचिंग करून पाहिजे असेल त्या पद्धतीने करण्याचा आम्ही प्रयत्न करू। आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका। धन्यवाद।